बातमीपत्राचे प्रायोजक आहेत इप्सार कॉलेज कर्जत। नमस्कार, टॉप न्यूज मध्ये आपलं स्वागत। पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा। राज्यात वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मिनी लॉकडाऊनची घोषणा केली होती। त्यानंतर राज्यात वीकेंड लॉकडाऊन लावण्यात आला। रुग्णसंख्या आटोक्यात येत नसल्यानं आणि आगामी सार्वजनिक सुट्ट्या लक्षात घेता राज्यात पुन्हा पूर्ण लॉकडाऊन लागण्याची शक्यता आहे। आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी याविषयी माहिती दिली आहे। वाढत्या कोरोना संसर्गामुळे महाराष्ट्रात आता लॉकडाऊन अटळ आहे। राज्यात लॉकडाऊनची तयारीही सुरू झाली आहे असं राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलंय। कोरोना साखळी तोडण्यासाठी लॉकडाऊन हाच एकमेव पर्याय आहे। मुख्यमंत्री लवकरच लॉकडाऊनवर अंतिम निर्णय घेतील असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी स्पष्ट केलंय। शरद पवारांनी भर पावसात घेतलेल्या सभेमुळे साताऱ्यात चित्र बदललं होतं आणि उदयनराजेंना पराभवाचा सामना करावा लागला होता। दरम्यान पुन्हा एकदा पावसाची सभा चर्चेत आली आहे। पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी आमने-सामने आली आहे। भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस काल पंढरपुरात आले होते। यावेळी त्यांनी एकूण 6 सभा घेतल्या। सभेत बोलताना त्यांनी महाविकास आघाडी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय। तर शरद पवारांच्या या पावसातील सभेचा उल्लेख करत आपल्याला निवडणूक जिंकण्यासाठी पावसात सभा घ्यावी लागत नाही असं म्हणत टोला लगावलाय। पंढरपूर मंगळवेढा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे। काल देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपुरात सभा घेतल्या। त्यांच्या सभेतील काही वक्तव्यांवरून प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी त्यांना टोला लगावलाय। देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की सरकार बदलायचं माझ्यावर सोडा। त्यांच्या या वक्तव्यावर आनंद शिंदे म्हणाले की हे पवारसाहेबांचं सरकार आहे, तुमच्या बापाच्यानं पण पडणार नाही असा इशारा आनंद शिंदे यांनी दिलाय। मित्र भारत भालके यांच्या प्रेमाखातर आनंद शिंदे हे त्यांचे चिरंजीव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारासाठी सोमवारी मंगळवेढ्यात आले होते। महाराष्ट्रातील प्रसिद्ध संगीतकार जोडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजय अतुल या जोडीसमोर अडचणी निर्माण झाल्याचं समोर आलंय। साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या मूळ गीताच्या रचनेत बदल करून चुकीच्या अर्थाने सादर केल्याप्रकरणी परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात अजय गोगावले आणि अतुल गोगावले यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे। अजय अतुल यांनी माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती या काहिली या छक्कड प्रकारात येणाऱ्या गीताचं मूळ स्वरूप बदलून वेणी माळायची अजून राहिली माझ्या जीवाची होती या काहिली असं गाऊन या गीताचा संपूर्ण अर्थ बदलून टाकला असल्याचं त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय। महाराष्ट्रात रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा निर्माण झाल्यानं रुग्णांच्या नातेवाईकांची मोठी धावपळ होतीये। तसेच तुटवडा निर्माण झाल्यामुळे रेमडेसिवीरचा काळा बाजार सुरू असल्याचं काही ठिकाणी निदर्शनास आल्यानं काही ठिकाणी प्रशासनातर्फे कडक कारवाईही करण्यात आली आहे। महाराष्ट्रात इंजेक्शनचा मोठ्या प्रमाणात तुटवडा भासत असल्यानं महाराष्ट्र सरकारला 50,000 रेमडेसिवीर इंजेक्शन देण्याची घोषणा भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर तसेच भाजप आमदार प्रसाद लाड यांनी केली आहे। त्यामुळे आता महाराष्ट्राला पुरेशा प्रमाणात इंजेक्शनचा डोस मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। नागपूरमधील विचारवंत लेखक आणि अभिनेते वीरा साथीदार यांचं निधन झालंय। राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेत्या कोर्ट या सिनेमातील त्यांची भूमिका गाजली होती। कोरोनाचा संसर्ग झाल्यानंतर उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली। एम्स रुग्णालयात उपचार सुरू असताना सोमवारी मध्यरात्री वीरा साथीदार यांनी अखेरचा श्वास घेतलाय। 8 दिवसांपूर्वी त्यांना कोरोनाची लागण झाली होती तर गेल्या 5 दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते। उत्तराखंडसह संपूर्ण देशभरात कोरोनाचा प्रसार झपाट्यानं वाढताना दिसतोय। मात्र हरिद्वार महाकुंभवर याचा काहीही परिणाम झाला नसल्याचं चित्र आहे। सोशल डिस्टन्सिंग आणि कोरोनाचे नियम पायदळी तुडवत लाखोंच्या संख्येनं भाविक कुंभमेळ्यासाठी दाखल होत आहेत। इथे झालेल्या प्रचंड गर्दीदरम्यान थर्मल स्क्रीनिंग आणि इतर उपाययोजना करण्यात राज्य सरकारही अपयशी ठरलंय। मात्र मुख्यमंत्री तीरथ सिंग रावत यांचा असा दावा आहे की शाही स्नानाच्या वेळी राज्य सरकारनं केंद्राकडून जारी करण्यात आलेल्या सर्व सूचनांचं पूर्णपणे पालन केलंय। सोमवारी झालेल्या दुसऱ्या शाही स्नानामध्ये 31 लाखांहून अधिक जणांनी सहभाग घेतला होता। आरोग्य विभागाच्या म्हणण्यानुसार या दरम्यान रविवारी रात्री 11:30 वाजेपासून सोमवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 18,169 भाविकांची कोरोना चाचणी केली गेली। यातील 102 जणांचे कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आलेत। राज्यभरात गेल्या काही दिवसांपासून तापमानात घट झाल्याचं दिसून येत आहे। त्यातच पुणे
आणि मुंबईसह मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. शनिवारी रात्रीपासून पुणे शहर आणि पुणे ग्रामीण भागामध्ये पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात झाली. भर उन्हाळ्यात पाऊस पडल्यानं नागरिकांना जरी उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांच्या पिकांचं या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कांदा द्राक्ष हे शेतात पडून असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतंय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये नाशिकसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलाय. शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहनही यावेळी हवामान खात्यानं केलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा महाराष्ट्र न्यूज 24.